Hello, welcome to my YouTube channel, guys. Today I am going to make a new video, so please what तर जय शिवराय भावनो, मी तिला स्वागत करतो तुमचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा डेमो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून टाका. अरे भावनो, मी रोजच या चॅनलवर अशाच प्रकारची एडिटिंग तुम्हाला मराठीमधून शिकत असतो. याची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल तर सिम्पली तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब आणि बेल बटनला ऑलवर सिलेक्ट करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटणं चालू होऊन जाणार आहे. आणि भावनो, तुम्हाला आपल्या व्हिडिओचे सर्व मटेरियलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. तिथून तुम्ही ती इझिली डाउनलोड करू शकता. डाउनलोड करण्यासाठी कोणतीही प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हाऊ टू डाउनलोड मटेरियल तो व्हिडिओ दिला आहे भावनो, ते बघून घ्या तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाही. आणि भावनो, जे मी बिटमार्क आणि शिकबेकची लिंक देत असतो ते XML फाईलमध्ये असते. तर ते तुम्हाला XML फाईल इम्पोर्ट करता येत नसेल आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये तर तुम्ही आपला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यामध्ये मी XML फाईल अलाइट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट करायची मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर ओके भावनो, आणि तुम्हाला आपल्या मॉडेलचे फोटोज हवे असेल तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाणार आहे. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही ऑफिशियली सर्च करू शकता DR क्रिएशन YT आणि इझिली तिथून फोटोज डाउनलोड करू शकता भावनो. आणि भावनो, तुम्हाला आपले डेमो व्हिडिओ हवे असेल तर डेमो व्हिडिओ तुम्हाला आपल्या इन्स्टा IDवर भेटून जाणार आहे. इन्स्टा IDची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि तुम्ही ऑफिशियली इंस्टाग्रामवर जाऊन सर्च करू शकता DR क्रिएशन YT07 आणि इझिली तिथून भावनो डेमो व्हिडिओ डाउनलोड करू शकता. ओके, तर चला भावनो, आता आपण जराही न वेळ घालवता आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करू. तर भावनो, तुम्हाला आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा आपला बिटमार्क प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे भावनो. आणि ते XML फाईलमध्ये आहे. XML फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हाऊ टू डाउनलोड मटेरियल तो व्हिडिओ दिला आहे भावनो. त्याच्यामध्ये मी सांगितलं आहे की XML फाईल आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट करायची. ओके, ते इम्पोर्ट केल्यानंतर सिम्पली प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. आजचा ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. या ओव्हरलेची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. ओके, तर मग तुम्हाला सिम्पली ओव्हरलेच्या लेअरवर क्लिक करायचे आणि आपल्या फर्स्ट बीटपासून ओव्हरलेला भावनो इथून कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर भावनो, तुम्हाला माहितीच आहे की आपण ओव्हरलेवर ॲड करत असतो एक PNG. तर PNG तर भावनो, ही वाली PNG मी याच्यात यूज करणार आहे. तुमच्याजवळ इतर कोणती असेल तर तुम्ही करू शकता. ओके, तर यावाली PNGची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. ओके, याची साईज थोडा तुम्हाला कमी करून घ्यायची. कमी केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन भावनो तुम्हाला याला इथं फिक्स करायचं आहे. दुसऱ्या ऑप्शनच्या सहाय्याने थोडं याला रोटेट करून घ्यायचं आहे 7 नाही 12पर्यंत करून घ्यायचं भावनो. आणि याला इथे फिक्स करून घ्यायचं. फिक्स केल्यानंतर भावनो सिम्पली तुम्हाला आपल्या फर्स्ट बीटपर्यंत याला लांबवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भावनो फर्स्ट बीट जोडून भावनो तुम्हाला आपल्या मॉडेलचे किंवा तुम्ही तुमचे फोटोज यूज करणार असाल तर तुम्ही तुमचे फोटोज इथे यूज करू शकता. तर सिम्पली भावनो, तुम्हाला फोटोज यूज करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. ज्या कोणत्या फोल्डरमध्ये तुमचे मॉडेलचे फोटो किंवा तुमचे फोटोज असेल भावनो तो फोल्डर तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोल्डर सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली भावनो तुम्हाला फोटोला सिलेक्ट करून घ्यायचं. फोटोला सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली नेक्स्ट बीटवर यायचं, फोटोला कट करायचं आहे. सेम प्रोसेसने प्लस आयकॉनवर क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, फोटोला सिलेक्ट करायचं आहे, नेक्स्ट बीटवर यायचं, फोटोला कट करायचं आहे. ओके, तर भावनो, मी अशा जागी पहिले फोटोज यूज करून घेतो जिथं मी वेगळे इफेक्ट ॲड करणार आहे. मी जिथंच फोटोज ॲड करत असतो भावनो, जिथं मी वेगळे इफेक्ट ॲड करणार असतो. अरे भावनो, मी पूर्ण व्हिडिओमध्ये फोटोज ॲड
केले तर मला माहीत आहे की तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत बी नाही, म्हणून मी एवढेच फोटो म्हणजे जिथं वेगळे इफेक्ट ॲड करणार असतो तिथंच फोटो यूज करणार असतो. ओके, तर भाऊ मी अशा जागी फोटोज यूज केला आहे जिथं मी वेगळे इफेक्ट ॲड करणार आहे. तर भाऊ शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी भाऊ सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. इथं आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 3 इफेक्ट बघायला मिळणार आहे. तर सिम्पली तुम्हाला भाऊ फर्स्ट लेअरवर क्लिक करायचं आहे. इफेक्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक करून इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये बॅक येऊन जाईल. बीटमार्कमध्ये आल्यानंतर भाऊ तुम्हाला हा इफेक्ट 3च फोटोला ॲड करायचं आहे. 3 कोणते फोटो आहे ते मी तुम्हाला सांगून देणार आहे इथं. तर भाऊनो हे 3 फोटो असणार आहे. ते तुम्ही टायमिंग लक्षात ठेवू शकता. इथे तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता. ओके, 31.11 पर्यंतचा म्हणजे 31.11चा जो फोटो आहे भाऊनो, म्हणजे हा बघू शकता हा नंतर हा दुसरा आणि हा तिसरा, या 3 फोटोला तुम्हाला तो आपला फर्स्ट इफेक्ट ॲड करायचा आहे. ॲड करण्यासाठी सिम्पली फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करायचं, पेस्ट करायचं आहे. अजून नेक्स्ट फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट करायचं आहे. अजून भाऊनं तुम्हाला अशा प्रकारे इफेक्ट 3 फोटोला ॲड करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर भाऊनं आपला दुसरावाला इफेक्ट तुम्हाला आपल्या शेक मधून कॉपी करून घ्यायचं आहे. आणि दुसरावाला इफेक्ट तुम्हाला जे आपले मिडल साईजचे बीटमार्क दिसून राहिले तुम्हाला, तर दुसरा इफेक्ट तुम्हाला बघू शकता या साईजचे फोटोज, जे आपले पहिले 2 फोटोज आहे भाऊनो मी तुम्हाला दाखवून देतो त्यांची साईज बघू शकता भाऊनो. हे 2 साईजचे म्हणजे मिडल साईजचे फोटोज आहे. त्याने तुम्हाला दुसरावाला इफेक्ट ॲड करायचा. नंतर हे मोठा साईजचा फोटो आहे भाऊनो, त्याला तुम्हाला तिसरावाला. नंतर अजून भाऊनो रिपीट तुम्हाला या 2 फोटोला भाऊनो दुसरावाला इफेक्ट ॲड करायचा आहे. मोठ्या फोटोला फर्स्टवाला इफेक्ट तिसरावाला इफेक्ट ॲड करायचा. नंतर अजून इथं फोटोज ॲड केलेले आहे मी तुम्हाला पण सांगून देतो. या 2 फोटोला तुम्हाला दुसरावाला, नंतर अजून तिसरा, मग अजून दुसरावाला 2 फोटोला दुसरावाला, तिसरावाला भाऊनो मोठ्या साईजच्या फोटोला. अशा प्रकारे तुम्हाला इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहे. ओके, तर त्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला भाऊनो ॲड करायची आहे इथे एक ब्लॅक स्क्रीन PNG. ब्लॅक स्क्रीन PNG अशा प्रकारची असणार आहे. याच्यावर क्लिक करून ब्लॅक स्क्रीन PNG सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करायचं आहे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर सिम्पली फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भाऊनो सिम्पली अजून तुम्हाला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि एक मी तुम्हाला PNG दिली आहे ते सुद्धा तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचे आहे. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटूनच जाणार आहे.